आपला आजचा मेनू आहे कांद्याची पात. व्हिडिओ संपूर्ण पहा. मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप संपूर्ण रेसिपी सोप्या पद्धतीने सांगितली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. कांद्याची पात स्वच्छ धुवून चिरून घेतली. मीठ, चण्याची डाळ, लसूण, हळद, शेंगदाण्याचा कूट, तेल आणि हिरव्या मिरच्या. आता आपण त्याचे वाटण करून घेऊ. हिरव्या मिरच्या, लसूण आणि मीठ चांगलं चेचून घेऊया. जास्त बारीकी चेचायचं नाही. थोडेसे मीठ टाकायचे म्हणजे मिरची पटकन वाटली जाते. मिरची आता टेचून झाली आहे. आता आपण गॅस पेटूया. कढई ठेवली. कढई चांगली गरम झाली की मग आपण त्याच्यात तेल टाकून घेऊया. तेल टाकूया. तेल थोडंसं गरम होऊन देऊया. आता आपल्याला त्याच्यात वाटण टाकून घेऊया. चांगले हलवून घेऊ. चांगले परतून घेऊया. मिरचीचा थोडासा कलर चेंज झाला की मग आपण त्याच्यात चण्याची डाळ टाकू. थोडीशी हळद, हळदीने कांद्याच्या पातीला कलर चांगला येतो. चण्याची डाळ टाकून परत परतून घेऊया. चण्याची डाळ चांगली परतत आली आहे. आता आपण त्याच्यात भाजी टाकून घेऊ. सगळे एकजीव करू.
कांद्याच्या पातीत हळद टाकल्यामुळे जरा कलर चांगला येतो भाजीला. चांगले परतून घेऊ. कांद्याच्या पातीला पाणी आपणे-आप सुटतं. थोडे मीठ टाकूया. चांगली परतून घेऊ. झाकण ठेवू. थोडा वाफेवर शिजून देऊया. थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकायचा. पुन्हा परतून घेऊ. झाली आपली भाजी तयार. आहे ना सोपी? नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडली ना? लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, स्वस्त राहा.